ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा। सोलापूर शहर व जिल्ह्यात झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे हद्दवाढ परिसरात खूप ठिकाणी पाणी शिरले होते। प्रत्येक नागरिकांच्या घरात पाणी शिरून खूप मोठे नुकसान होऊन नागरिकांना दिवसरात्र जागून पाणी काढावे लागले आहे। त्याच प्रकारची परिस्थिती हद्दवाढ भागातील प्रभाग 20 मधील विजयनगर भाग 1 या परिसरातील नाल्याची होती। तेथील परिस्थिती लक्षात घेत प्रभाग 20च्या नगरसेविका अनुराधा काटकर यांनी आपल्या स्थानिक विकास निधीतून नाला बांधून नाल्याच्या दोन्ही बाजूने काँक्रिटीकरण करून तेथील समस्या ही कायमस्वरूपी संपवली। तसेच प्रभागातील खूप ठिकाणी अशी परिस्थिती असून प्रत्येक ठिकाणची कामे पूर्ण करणार असून कोरोना काळात काम बंद होते ते पूर्ववत करून सुरू होईल असे नगरसेविका काटकर यांनी सांगितले। तसेच प्रभागातील नागरिकांनी त्यांचे आभार मानले।